वर्षाचे 12 महिने ज्या हा ब्रिज आहे, या ब्रिजवर एक शौकत नावाची व्यक्ती आहे जी वर्षाचे 12 महिने कायमस्वरूपी या ठिकाणी धंदा करते. गेली 30 वर्ष झाली या ठिकाणी धंदा करते. आज नगरपालिका प्रशासनाकडून त्यांच्यावर जप्तीची कारवाई करण्यात येत आहे आणि गोविंद गवंडे नामक जी कर विभागाचे जे अधिकारी आहेत ते कायम आपल्या माणसांना पाठवतात, त्रास देतात. आज त्यांना मुलं बाळ आहेत तर त्यांना पोचणार कोण? त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. गेले 4 दिवस त्यांनी दुकान आपलं बंद ठेवलं होतं. नगरपालिकेने त्यांच्यावर जप्तीची कारवाई करणार म्हणून सांगितलं. या भीतीने आज त्यांच्या मुलाबाळांचा सांभाळ कोण करणार असा आमचा प्रशासनाचा प्रश्न आहे. माझा एक प्रशासनाला एक प्रश्न आहे. शौकत शेख वय वर्ष 7, शौकत खान 30 वर्ष झाले इथं आपले भाजीपाला एकाच जागेवरती कोणाचीही तक्रार नसतानाही ते व्यवस्थित इथं भाजीचं काम करतायत. त्यांच्याकडून ही अनधिकृत पावती आपली सावंतवाडी नगरपालिका कराची घेते. कुठल्या बेसवरती ही पावती घेत आहेत आणि आज का उठवतायत त्यांना? स्थानिक लोकांनी आपल्या सावंतवाडीतल्या जायचं कुठं? स्थानिक लोकांना अगोदर प्राधान्य द्यायला पाहिजे. त्यांना कसं काय उठवता? त्यांच्या हातावर पोट आहे त्यांचं, कसं काय उठवता? त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं स्थानिक. कर विभागाच्या माणसांना विचारलं यांच्यावर तुम्ही का अचानक अशी का कारवाई करायला घेतली तर ते सांगतात नगराध्यक्ष मॅडमांनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे म्हणून सांगतात. जर तुम्हाला अनधिकृत हटवायचं असेल तर संपूर्ण शहरात जितकं अनधिकृत आहे ते आम्ही स्वतः दाखवतो. ते सगळं हटवा आणि मग आमच्या वॉर्डमध्ये या. हा प्रभाग क्रमांक 6 मध्ये आम्ही आमचे शिवसेनेचे दोन्ही नगरसेवक आहोत, आम्ही आहोत, आमच्यासोबत ऍडव्होकेट दुबाशी मॅडम सुद्धा आहेत. तर आज त्यांनी जर त्यांना कारवाई करायची असेल तर त्यांनी स्वतः यावं. आम्ही त्यांना सगळं अनधिकृत संपूर्ण शहरातलं दाखवतो. तातडीने त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याच्यानंतर या ठिकाणी यावं. मत मागताना आम्ही स्थानिक लोकांकडे जातो ना पहिल्यांदा. आमची आहेत ही माणसं, आमच्या माणसांना त्रास द्यायचा नाही.